महाराष्ट्रात सध्या हवामानाचा दुहेरी तडाखा पाहायला मिळतोय। एकीकडे अवकाळी पाऊस तर दुसरीकडे उष्णतेची लाट अशी परिस्थिती निर्माण झाली आहे। या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागानं 22 एप्रिल रोजी राज्यातील 17 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलाय। अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस, विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय। गेल्या काही दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भागांमध्ये हवामानात अचानक बदल दिसून आलाय। काही ठिकाणी वादळी पाऊस, विजा पडल्या आणि गारपीटही झाली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे। कोकण विभागात विशेषतः मुंबई आणि परिसरात पुढील काही दिवस अवकाळी पावसाचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे। रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये पावसासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात। याशिवाय या भागात उष्ण आणि दमट हवामानही जाणवू शकते। पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवस मेघगर्जनेसह पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुरू राहण्याचा अंदाज आहे। या भागातील तापमान 36 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे। वादळी वाऱ्यामुळे आणि गारपिटीमुळे पिकांचं नुकसान होण्याचा धोका व्यक्त करण्यात आलाय। मराठवाडा विभागातही उष्णतेचा फटका आणि पावसाचा तडाखा असं दुहेरी संकट ओढवलंय। छत्रपती संभाजीनगर परिसरासह दक्षिण भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे। या भागात तापमान 38 ते 42 अंश सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते। विदर्भात विशेषतः अमरावती विभागात हलका पाऊस आणि जोरदार वाऱ्यांचा अंदाज आहे। मात्र 22 एप्रिल नंतर पावसाचा जोर कमी होऊ शकतो। तरी चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट कायम ठेवण्यात आलाय। या भागात तापमान 40 ते 45 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे। हवामान विभागाच्या अंदाजानुसार 22 एप्रिल नंतर राज्यात पावसाचं प्रमाण कमी होईल, मात्र तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे। पुढील 2 ते 3 दिवसात काही भागांमध्ये तापमान 41 ते 43 अंश सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते।